नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयची खबर. लॉकडाऊनची मार्गसूची जिल्हाधिकारी की पोलीस आली हे स्पष्ट सार्वजनिकाक कळू जाय. कारवार कोविड नियंत्रणाचो भाग म्हण जिल्ह्यात निर्बंधनाचो वेळ जाहीर केलो आणि त्या अवधीत मंगळवार आणि शुक्रवार या 2 दिवसात जीवनावश्यक वस्तू खरेदी करूक सकाळी 6 ते 10 पर्यंत मात्र ही वेळ निश्चित केली. दर आठवड्याक मंगळवार आणि शुक्रवार हे 2 दिवस मात्र तरकारी आणि दूध विकूक व्यापाऱ्याक अनुमती दिला असे गेल्या आयताराक जिल्हाधिकारी हेमी लिखित आदेश दिला. बाकी दिवसात आवश्यक वस्तू गिरायकाल्या मागणीप्रमाणे घराघरात पावोवची व्यवस्था संबंधित नगरपालिका संबंधित ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकाक केल्ली आसा ती तशीच चालू उरतली अशी तेमी म्हटला. जाल्यार याच आदेशाच्या आधाराचेर माजाळी ग्रामात आज मंगळवाराक सकाळी 9 वाजताना जीवनावश्यक वस्तू खरेदी करूक गेल्ल्या लोकांक चित्ताकला पोलिसांन खरेदी करूक बंदी केली. कारण ते म्हणतात कंटेनमेंट झोनात ही व्यवस्था ना. सार्वजनिकान पोलिसांकडे आक्षेप व्यक्त केलो की डीसी साहेबान आदेश दिला हेजेन सार्वजनिक संकटात पडले. डीसी साहेबान दिल्लो आदेश खरो की पोलिसांन सांगिल्ले खरे हे समजू येईल ना. प्रत्येक ग्रामपंचायत व्याप्तीत ग्रामपंचायतीन असले गोष्टी सविस्तर सार्वजनिकाक कळवू जाय ना तर दुकानदार आणि गिरायक हेमकां खूप त्रास सोंसचे पडटात. हेजेन पोलीस खात्याक दुकानदाराक आणि सार्वजनिकाक जावचे त्रास वाचतले आणि लॉकडाऊनाचो खरो नियम पाळलो अशें जातले अशें सार्वजनिकान मत व्यक्त केला. कारवार बाजारात गर्दी, कोविड नियमाचे संपूर्ण दुर्लक्ष. कोविड नियंत्रणासाठी जिल्हा प्रशासनान प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवार मात्र सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत अगस्त वस्तू खरेदी करच्याक सूट दिला. जाल्यार आज कारवार बाजारात अगस्त वस्तू खरेदी करच्याक लोकांनी एकच गर्दी केली. काही लोकांना फुडची शुक्रवार म्हटल्यार अगस्त वस्तू खरेदी करण्यासाठी थांबचे पडटले म्हण आज हजारांची लोक किराणी दुकानां आणि भाजीपाला दुकानां मुखार जमा झाले. हे सगळे पळोवन जाग्यार येयल्या पोलिसांन कोरोनाचे नियम पालन करून सामाजिक अंतर पालन करच्याक तांकां सांगले. पोलिसांन सांगले लोकांन सामाजिक अंतराचे पालन केले पण पोलीस गेल्यानंतर लोकांन आपलोच हट खर केलो आणि परत ये रे माझ्या मागल्या सुरू झाले. नंतर पोलिसांन परत जाग्यार येवन काही दुकान मालकाक इशारा देऊन काही दुकान मालकाली दुकानां बंद केली आणि नियमाचे उल्लंघन केल्याचेर कडक कारवाई करतले म्हण पोलिसांन इशारा दिलो. जिल्ह्यात मे 22 तारीख पर्यंत जे लॉकडाऊन केले त्या लॉकडाऊनात सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत अगस्त वस्तू खरेदी करच्याक जिल्हाधिकारीन अवकाश दिलो. जाल्यार कोरोनाचे संक्रमण कमी जाते नाशिल्ल्या कारणान कोरोनाच्या नियमात बदलाव करून जिल्हाधिकारीन अगस्त वस्तू घरान घरा पावोवचे आदेश दिलो. कोविड मार्गसूचीत बदल करताना आवळ्याची साल कोवळ्याक करनाकात. रवींद्र नाईक. कोविड संदर्भाची मार्गसूची मान्य जिल्हाधिकारीन जाहीर करून दूध विक्री बरोबर सगळे तरेचे दैनंदिन जीवनात लागचे जिनस सकाळी 6 ते 9 पर्यंत कोविड मार्गसूचीच्या पालना बरोबर मद्य विक्री करू सुद्धा जिल्हाडळितान मान्यता दिला. हो एक विषादकर आदेश आसा असे समाजसेवक रवींद्र नाईक हेमी आक्षेप व्यक्त केला. कोविड संदर्भात देवस्थान बंद करून तरकारी किराणी दुकानां मद्याची दुकानां सदांच व्यवहाराक उघड दवरूक आदेश दिवचे हे मानवी दृष्टीन बरोबर न्ही. मद्य विक्रीक दाखयलो मानदंड देवस्थानात दाखोवन भक्ताक कोविड मार्गसूचेच्या आदेशाप्रमाणे देवस्थानात प्रवेशाक अनुमती दिवूं जाय अशें ते म्हटले. शिर्शीत स्थानिक श्री मारिकांबा देवस्थान बंद आशिल्ले पळोवन तेमी हो अभिप्राय व्यक्त केलो. मे 24 तारखेक जिल्हाधिकारीन कोविड मार्गसूचीत बदल करून दुधाची आणि मद्याची बरोबरी केली हेजे खंडन करतात आमी अशें ते म्हटले. राज्यात सत्ताधारी पक्षान भावनेच्या आधाराचेर मतयाचना करून आज बहुसंख्यात धार्मिक केंद्रां देवळां बंद करून सार्वजनिकाल्या आक्रोशाक कारण जालात. हो सरकारालो आदेश खंडनीय आसा अशें ते म्हटले. या कोविड निर्बंधनान मद्य खरेदीदाराक वाहन घेवन त्या वेळार संचार करूक अनुमती आसून शहरात वास्तविकन आशिल्ल्या शेतकऱ्याक तेमगेल्या ग्रामीण भाटात बागायतात काम करूक वचूक या कोविड मार्गसूचीत तो अवकाश ना. ही एक खेदाची गोष्ट आसा. मार्गसूची तयार करतना कोणाची भावना दुखोवंक जायना. जशे बाकीच्या कामां सूट दिवची मार्गसूची तयार केला तशेंच देवस्थानाच्या भक्तालो विचार करूं जाय. आवळ्याची साल कोवळ्याक करूं जायना अशें केल्यार सार्वजनिकाली भावना दुखयतात. हेजेर विचार करून सरकारान योग्य निर्णय घेवंक जाय अशें रवींद्र नाईक हेमी कळयला. ही वेळ टिका करची न्ही, काम करून दाखया. जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर. रामनगर हिंगा लाकडाचो डेपो सुरू. जोडा.
ही वेळ टिका करची न्ही, सगळ्यान मेळून काम करचे. ताका लागून विरोधी पक्षान टिका करचेपेक्षा काम करून दाखवचे असो इशारा रामनगर जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर हेमी सांगले. रामनगर हिंगा कोरोना रुग्णाचेर अंत्यसंस्कार करचेसाठी लाकडाची गरज आसा म्हण मागणी ग्रामस्थांनी केली. आता कुंबेल नाका लाकडाचो डेपो सुरू केला. त्या उद्घाटन वेळार तेमी उलयले. रामनगर हिंगा एक सुसज्ज कोविड रुग्णालय बांदच्याक प्रयत्न सुरू आसा आणि बेगीच कोविड हॉस्पिटल बांधून तयार जातले अशें हणबर हेमी सांगले. आरवी देशपांडे हेमी रामनगर वासियांसाठी आणि आजूबाजूच्या गावच्या लोकांच्या सेवेसाठी एक वाहनांची व्यवस्था केली आसा आणि कोरोनामुळे मृत जाल्ल्या व्यक्तीच्या कुटुंबाक 5,000 रुपये मदत देशपांडे हेंचे तर्फे मेळटले अशें संदीप राणे हेमी सांगले. कारवारात काँग्रेस पक्षा वतीन 2 ॲम्ब्युलन्स लोकार्पण. खास कोविड रुग्णांसाठी मोफत सेवा. कारवार. जनसेवा ही ईश्वर सेवा अशें मानून निस्वार्थ भावनेन जो कोणी व्यक्ती समाजसेवा करता तेमकां स्वताच्या नांवाची किंवा प्रशंसेची गरज लागना, कारण मुळातच तेमकां जनतेन सेवा करची हृदयांतल्यान तळमळ उरता. कारवारचे माजी शासक श्री सतीश सैल हेमी जिल्ह्यात वाढत्या कोरोना रुग्णांची संख्या लक्षात घेऊन जनसेवेसाठी आणि खास कोविड रुग्णांसाठी सुसज्जित असे आधुनिक पद्धतीचे 2 ॲम्ब्युलन्स म्हळ्यार 2 रुग्णवाहिका आज जनसेवेसाठी लोकार्पण केलात. या दोन्ही ॲम्ब्युलन्साची सार्वजनिकांक मोफत सेवा आसा. ही सेवा काँग्रेस पक्षा वतीन आसा. कारवारच्या जनतेले संकट लक्षात घेऊन कोविड रुग्णांसाठी ही खास व्यवस्था सतीश सैल आणि सुप्रीम कोर्टाचे वकील श्री देवदत्त कामत हेमी सार्वजनिकांसाठी स्वतः खर्चान ॲम्ब्युलन्साची व्यवस्था केला. हेजे पयलीं कारवारात सरकारी ॲम्ब्युलन्स आशिल्ली जाल्यार कोविड रुग्णांची संख्या आणि सिरियस रुग्णांची संख्या वाडिल्ल्यान फुडल्या उपचारासाठी व्हरता जाल्यार वेळाचेर ती ॲम्ब्युलन्स व्यस्त उरून सगळ्याक सेवेक मेळनाशिल्ली. तेन्ना खाजगी ॲम्ब्युलन्स कारवारच्यान अंकोला किंवा जोयडा रुग्णांक व्हरता जाल्यार अंकोला 10,000 आणि जोयडा 15,000 रुपये भाडे घेताले असे काही जण रुग्णालय संबंधीक आरोप करताले. पण आता सैल हेमी लोकार्पण केल्ली रुग्णवाहिका मोफत जाल्ल्यान कोविड संक्रमिताल्या रुग्णांक आणि तेमगेल्या कुटुंबांक सुटकेचो श्वास सोडला. कारण लोक पयलींच कोविड महामारीन आर्थीक संकटात आसात. तितूंत खाजगी ॲम्ब्युलन्स कितले पयस सांगले तरी नाइलाजान कशे तरी करून दिवचे पडटाले. आता श्री सैल हेमी सार्वजनिकांसाठी मोफत दवरल्या सेवे बद्दल लोकांनी तेमकां लाख लाख शुभेच्छा व्यक्त केल्यात. या तेमगेल्या सेवेन सार्वजनिकांक कळून चुकला की श्री सतीश सैल हेमकां कारवारच्या जनतेच्या आरोग्याची काळजी आसा. तेमी मोफत सेवा जाहीर केला. लोकांक फाल्यांच्यान ती सेवा मेळटली हीच खुशीची खबर आसा. जी सेवा तूर्त भोगूंक मेळ्ळी तीच खरी सेवा. जशें ज्या वेळार पोटाक भूक लागता तेन्नाच पोटभर खावूं मेळ्ळ्यार खरी चीज जाता, तशेंच ह्या कोविड संकट काळात श्री सतीश सैल आणि श्री देवदत्त कामत हेमी ही सेवा लोकांपर्यंत हाड पावयली, ती सुद्धा मोफत. तेमगेल रण सदांच सार्वजनिकाल्या मनात उरतले हितून संशय ना. आज ह्या ॲम्ब्युलन्साची विशेष पुजा करून चालना दिली. या वेळार कारवार रामकृष्ण आश्रमाचे स्वामीजी श्री भावेशानंद स्वामी, कारवारचे मदिना मजिदाचे मौलाना दबीर उल्ला खाद्री आणि कारवार बिशप हाऊसाचे फादर उर्बन हेमी तशेंच काँग्रेस पक्षाचे मुखंड आणि कार्यकर्ते हाजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.